नमस्कार मित्रांनो, मोबाईलवालामध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आपल्याकडं सॅमसंगचा ऑन 5 आलेला आहे. मोबाईलमध्ये प्रॉब्लेम असा आहे की मोबाईलला ऑडिओ मीडिया साऊंड आहे, पण यूट्यूबला आवाज येत नाही. चेक करून घेऊ आपण एकदा. व्हॅल्यूमध्ये गेलो, रिंगटोनला ओके आवाज येतो आहे, मीडिया साऊंड नाही वाजत आहे. तर आपण त्याला खोलून चेक करू की त्या स्पीकरचा काय प्रॉब्लेम आहे का काही हार्डवेअरमध्ये प्रॉब्लेम आहे. फर्स्ट ऑफ ऑल आपण मोबाईल खोलून घेऊ. तर मोबाईल आपला खोललेला आहे. आता आपण एकदा स्पीकर चेक करून घेऊ कंटिन्युटीवर की स्पीकर चालू आहे की नाही. तो मीटर घेतलेला आहे. मीटरमध्ये आपण कंटिन्युटी मोडला हे करणार. आता चेक करून घेऊ मीटर चालू की नाही. ओके, एक मिनट. हां, आता दिसतंय. हां, हे पहा, स्पीकर तो ओके. चेक करून घेऊ मोबाईलमध्ये काही प्रॉब्लेम आहे का, शॉर्टिंग ब्रीटिंग. मोबाईलचा बोर्ड बाहेर काढून घेतो. तर मोबाईलच्या बोर्डमध्ये आपण शॉर्टिंग आहे का चेक करू. तर बघत आज शॉर्टिंग, एक मिनिट. हां, शॉर्टिंग दिसत नाही आहे. कंटिन्युटी ओके आहे त्याची. हे वापर द्यायला ओके. तर आता आपण त्याची आय सी चेक करून घेऊ. आय सीमध्ये काही फॉल्ट आहे का. तर तुम्ही बघत असाल, मी तुम्हाला झूम करून दाखवतो. एक मिनिट. मोबाईल, हां, आपल्याला ही वाली आय सी चेक करायची आहे की हिच्यात काय फॉल्ट आहे. आणि जर रिप्लेस करून होत असेल तर ठीक, नाही तर आपण बायपास करून टाकू. तर आपण आता जम्पर करून घेऊ. आय सी काढलेली आहे. तर डायरेक्ट जम्पर करून टाकला आहे आपण, बायपास केलेले आहे. मला दाखवतो एकदा कोणते 2 पॉईंट आहेत. एकदा पाहून घ्या. खालचे हे 2 पॉईंट, एक आणि हा एक. तर आपण एकदा आता फिट करून चेक करू आपला प्रॉब्लेम सॉल्व झाला की नाही. तर मोबाईल फिट करून घेऊ आपण. मोबाईल मॉडिफाय, मोबाईल टून,
आणि असंच चेक करून बघू की आपल्याला काही याच्यामध्ये काही बदल दिसतोय का. आणि नाही वाटलं तर मग आपण IC टाकून आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल. मोबाईल चालू झाला आहे. तुमचे अजून कोणत्या मोबाईलबाबत काही डाऊट असतील तर कमेंटमध्ये टाका, मी त्याची व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करीन. आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा तुमच्या मित्रांमध्ये. तर सेटिंग तर आपला प्रॉब्लेम आता सॉल्व झालेला आहे. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा.